कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विषयकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारात नागपंचमी भक्तिभावान साजरी. कारवार श्रावण महिन्यातला एक पवित्र सण आसपी नागपंचमी आज कारवारात भक्तिभावान आणि उत्साहान साजरी झाली. नागपंचमीच्या निमित्तान कारवार शहरात आणि आजूबाजूच्या वाठारात वेगवेगळ्या देवळांनी सकाळपासून भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. भाविकांन नागदेवताची विधीपूर्वक पूजा करून दूध, फुला, नैवेद्य आणि दुसरी पूजा साहित्य अर्पण केले. कुटुंबाक सुख समृद्धी, आरोग्य आणि संकटापासून रक्षण मिळचे या खातीर भाविकांन नागदेवताक प्रार्थना केली. अनेक देवळांनी पारंपरिक पद्धतीन पूजा आणि धार्मिक विधी पार पाडले. कारवारात अनेक वाठारात आपापल्या पारंपरिक पद्धतीन पूजा आणि धार्मिक विधी पार पाडले. ह्या वर्साक नागपंचमी बरोबर श्रावण सोमार आयिल्ल्यान कारवार वाठारात शिव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी दिसून आयली. देवळांच्या वाठारात भक्तिमय वातावरण तयार झाले आशिल्ले. श्रद्धा, परंपरा आणि निसर्ग संवर्धनाचो संदेश दिते कारवारात नागपंचमी उत्साहान साजरी झाली. मोर्या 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 मोर्या. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. तदडी अळवी वाठारात नुस्तेमारीची बोट बुडली. 4 नुस्तेमाराक वाचयले. कारवार गोकर्ण तदडी अळवी वाठारात आयतार दिवसा सकाळच्या वेळार समुद्राच्या जोरदार लाटांमुळे श्रीदेवी नावाची नुस्तेमारीची बोट बुडली. बोटीत आशिल्ले 4 नुस्तेमार समुद्रात अडकून पडले. त्या वेळार लागीं आशिल्ल्या 2 नुस्तेमारी बोटींतल्या नुस्तेमाऱ्यान तातडीन घटनास्थळार येवन तेमगेलो जीव वाचयलो. नुस्तेमारी खातीर समुद्रात वयता आसतना जोरदार लाटांचो तडाखो बशिल्ल्यान श्रीदेवी बोट उदकांत बुडूंक लागली. ही घटना लागीं आशिल्ल्या नुस्तेमाराक लक्षात येतात तेमी तातडीन बचाव कार्य सुरू केले. रौद्र समुद्रात मोठे धाडस करून 4 मच्छीमाराक सुरक्षीतपणान आपल्या बोटीत घेतले. या दुर्घटनेत बोटीचे मोठे नुकसान झाले आसा. बोटीचो मालक किमानी मोहन कृष्णप्पा हरिकांत सहित शंकर नागप्पा हरिकांत, इरा शिवू हरिकांत आणि मंजुनाथ अजप्पा हरिकांत हे 4 नुस्तेमार सुखरूप वाचले. बचाव कार्यात इडगुंजी विनायक बोर्डचे नागराज गणपती हरिकांत आणि गुरुब्रह्म बोर्डचे संजय हरिकांत मुंडगी हेमी महत्त्वाची भूमिका बजवली. दांडेलीत होमस्टे वाठारात बिबट्याचो धुमाकूळ. महागड्या जर्मन शेपेड कुत्र्याचो बळी. कारवार दांडेली शहरा लागीं हासनमाळ हिंगा सोमाराक सकाळी एक बिबट्यान होमस्टेच्या आवारात घुसून
महागड्या जर्मन शेफर्ड कुत्र्याचेर हल्लो केल्ल्यान या शेफर्ड कुत्र्याचो मृत्यू जाल्ली घटना घडली। या घटनेचे दृश्य होमस्टेच्या CCTV कॅमेऱ्यात कैद जाल्ले आसा। यूथ काँग्रेसचे क्षेत्राध्यक्ष करीम गौस खतीब हेमगेल्या मालकीच्या वायल्ड रनेस्ट जंगल होमस्टेत अचानक बिबट शिरलो। आवारात बांधून दवरिल्लो सर्बियांतल्यान हाडिल्लो महागडो जर्मन शेफर्ड कुत्र्याचेर बिबट्यान हल्लो केलो आणि ताका जिवीत मारले। काही दिवसांपासून हसनमाळ आणि आसपासच्या वाठारात एक बिबट्याचो वावर वाढती आशिल्ल्याचे स्थानिकांनी सांगितले। काही दिवसां पयले प्रगतशील युवा शेतकरी ज्योतिबा पाटील हेमगेल गोठ्यात घुसून बांधून दवरिल्ल्या गायीचेर बिबट्यान हल्लो केल्ल्यान गायीलो मृत्यू जाल्ल्याचे सांगती आसात। बिबटो वारंवार मानवी वस्तीच्या दिशेन येते आशिल्ल्यान ग्रामस्थांमध्ये भयाचे वातावरण निर्माण जाल्लें आसा। आता बिबट्याकडच्यान माणसाचेर बी हल्लो जावची शक्यता आशिल्ल्यान नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण तयार जाल्लें आसा। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो। खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार। वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।